पालक मला येऊन सांगतात बरं का, किंवा ना आमच्या घरामध्ये ना खूप साधं वातावरण आहे. पण आता आमची मुलं ना शाळेमध्ये जायला लागली ना, तिथे प्रत्येकाच्या हातामध्ये ना तो असा-असा मोबाईल आहे. ते सगळेजण ना ते तसं-तसं आणतात. मग आमची मुलं मागतात, मग आम्ही काय करायचं? मग मी त्यावेळेला त्यांना म्हणतो, की हा आपल्या सगळ्यांची जीवनशैली तपासण्याचा प्रश्न आहे. कारण तुमच्या जीवनशैलीबद्दलचा विश्वास जर तुमच्या मुलाच्या मनामध्ये निर्माण झालेला नाही, म्हणून हा प्रश्न विचारला जातोय. म्हणजे खरं याचं उत्तर हे असलं पाहिजे, की तुझ्याकडे तसा मोबाईल आहे, मला जेव्हा गरज वाटेल, त्यावेळेला मी माझ्या घरच्यांशी चर्चा करून घेईन. हे उत्तर नाही मिळत. मग तुम्ही मला विचाराल, साधूसारखं जगायचं का? जरा तरी आराम नको का? कधी-मधी थोडी चैन केली तर काय? एक लक्षात घ्या, की यू अँड मी, गॉड विथ अ रॉड, काल आपण बघितलं ना लिम्बिक सिस्टीमवाला. तो गॉड विथ द रॉड आणि तो पनिशमेंट आपल्याला देईन म्हणून नाही काही करायचंय. पण आपण काय करू शकतो? तुम्ही आणि मी सोप्या गोष्टी, सोप्या टिप्स. सुविधा वापरताना परावलंबन टाळता येईल का? म्हणजे बघा मला काय म्हणायचं. मला असं म्हणायचंय, की सुविधा मी वापरतोय, ओके. पण ना सुविधा देणारी व्यक्ती जर माझ्याकडे आली नाही, तर कचकच न करता मला ती कामं करता येतील का? माझी कामाची बाई नाही आली. तर त्यावेळेला मी त्याच्यावरती इतकी परावलंबी नको व्हायला, की काय ना ह्या बायका म्हणजे ते होऊ दे थोडं, हरकत नाही, आपण सगळी माणसं आहोत. पण त्याच्यानंतर मी हे डोक्यात ठेवेन, की नाही आता मला परावलंबन नाही व्हायचंय. सुविधा म्हणजे काय? तर कष्ट वाचवणारी, आराम वाढवणारी गोष्ट आहे, पण तिची गुलामी मला टाळता येईल का? सुविधा हीच माझी गरज बनतेय का? हे स्वतःचं नियमित ऑडिट घेणं महत्वाचं आहे. अधूनमधून परवडणारी चैन केली, तर त्याच्या फ्रिक्वेन्सीचं ऑडिट घ्या. कारण फ्रिक्वेन्सी वाढायला लागली की प्रॉब्लेम. चैनीचं रूपांतर सुविधेमध्ये झालं म्हणजे लक्षात आलं काय? पूर्वी मी म्हणायचो, की अमुक एक गोष्ट 6 महिन्यांनी केली तरी चालल्यासारखं आहे आणि आता मी काय म्हणतोय, यार 1 महिना झाला हे केलं नाही म्हणजे काय? चैनीचं रूपांतर सुविधेमध्ये होतंय, तर पुन्हा मला संयम आणि निग्रह वापरला पाहिजे. चैनीच्या जागा कमी करता येतील का? कारण सगळीचकडे चैन करणं व्यावहारिक दृष्टीनेही परवडणारं नाही. चैनीच्या जागा कमी करता येतील का? इतरांच्या चैनीबरोबरची माझी तुलना टाळता येईल का? चैनीचा मोहक अनुभव मोफत मिळाला तर तो न चिकटवता वापरता येईल का? आपलं मोफतवरती सॉलिड असतं. सगळी इकॉनॉमी त्याच्यावरती चालते की फ्री मिल रहा है. पण न चिकटवता ही गोष्ट फार महत्वाची आहे, की न चिकटवता. मग माझी जीवनशैली जर चैनीला अग्रक्रम देणारी, सुविधांवर परावलंबी, गरजांभोवती प्रदर्शनी आवरणं, दिखाऊपणाची वलय वाढवणारी असेल, तर मी भ्रष्ट आचार करण्याची शक्यता जास्त. आणि भ्रष्ट आचार म्हणजे लिम्बिक सिस्टीम. भ्रष्टाचार आपण एका अर्थानं वापरतो, पण मी थोडा व्यापक अर्थाने हा शब्द इथे वापरतोय, की भ्रष्ट आचार हे आपल्या सामाजिकतेमधल्या आदिम भावनांचं प्रतिबिंब आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्याला जीवनशैलीच्या बाबतीमध्ये आपण ज्ञानेश्वरांना फॉलो करूया, अलौकिक न होवावे लोकांप्रती. जीवनशैली मिसळणारी असावी, चमकणारी नको. मालकीचा अट्टाहास सोडूया. म्हणजे ना बऱ्याच वेळेला एखादी चैनीची गोष्ट मला मिळाली, मी ती कशी वापरणार? म्हणजे माझा एक मित्र आहे बरं का, उद्योजक आहे, त्याचं नाव प्रदीप लोखंडे. पुन्हा त्याची मुलाखत आपल्या चॅनलवरती आहे, ती बघा. हा आमचा प्रदीप लोखंडे जो आहे, हा इन्फॉर्मेशन विकतो आणि त्याच्यावरती त्याचा उद्योग चालतो. तर त्याने मर्सिडीज घेणं हे त्याचं एक स्वप्न होतं, प्रेयसवालं स्वप्न होतं बरं का. मग त्याने मला सांगितलं, की डॉक्टर मर्सिडीज घेणार आणि तुम्हाला मर्सिडीजमध्ये बसवणार. म्हटलं हो. म्हटलं असा माझा मर्सिडीजचा बराच ताफा आहे. आणि ज्यांच्या मर्सिडीजमध्ये मला बसायला आवडतं, मी उतरल्यानंतर चिकटून घेत नाही, की मला रोजच मर्सिडीज पाहिजे म्हणून. पण मी बसतो तेव्हा मर्सिडीज एन्जॉय करतो. मग त्याने मर्सिडीज घेतली, मला त्याच्यामध्ये बसवून आणलं. मला छान वाटलं, त्याला छान वाटलं.
नंतर आपला नगरचाच वेध होता, अहमदनगरचा. आणि प्रदीप आपला फॅकल्टी होता. तर प्रदीप आला आणि पाठीला सॅक लावलेली. म्हटलं, काय रे कसा आलास? तो म्हणाला, लाल गाडी, एस टी. म्हटलं, एस टी? मला काय वाटत होतं हा मर्सिडीज घेऊन येईल ना. हा म्हणाला, डॉक्टर, माहिती इन्फॉर्मेशन मिळवणं हा माझा व्यापार आहे. मी मर्सिडीजमधनं फिरत राहिलो तर माझे डोळे आणि कान उघडे कसे राहतील म्हणाला. मला प्रवास करायचा आहे तो लाल डब्याच्या एसटीतूनच. म्हणजे त्याला तो विवेक होता की एका बाजूला मर्सिडीज आहे पण दुसऱ्या बाजूला ती मिरवायची नाही. हे तरी आपण करू शकतो का? कारण आपल्याला घेई ओढून संपूर्ण विषयातून इंद्रिये हे जरी सांगितलं असलं तरी ही इतकी खेचून नेतात इंद्रिय दांडगी म्हणजे आदिम भावना. करीत असता यत्न ज्ञात्याच्याही मनासही नेती खेचून वेगाने इंद्रिये दांडगी चिकी. म्हणजे ह्या भावना इतक्या जबरदस्त आहेत की त्या मला पुन्हा पुन्हा ओढून नेतील. त्यावरचा उतारा आहे निओ कॉर्टिकल तडका. म्हणजे त्यावेळेला यूज काइंडनेस. रॉबिन शर्माचं छान वाक्य आहे, काइंडनेस क्वाईट सिम्पली इज द रेंट वी मस्ट पे फॉर द स्पेस वी ऑक्युपाय ऑन दिस प्लॅनेट. या ग्रहावरती आपण जे आहोत त्याचं ऋण म्हणून. डिस्पॅशनेट केअरिंग. मग काल आपण बोललो बघा पालकत्वावरती, ही ज्ञानेश्वरांची फार सुंदर ओवी आहे. आणि प्रजा जे झाली ते वस्ती कीरा आली का गोरुवे बैठली सखातळी. याचा अर्थ असा आहे की आपल्या मुलांच्याकडे कसं बघा, तर झाड कसं बघतं सावलीमध्ये येऊन बसलेल्या गाई गुरांच्याकडे. सावलीत बसलेत, आत्ता बसलेत, नंतर आपल्या वाटेला निघून जाणार आहेत. तसंच तुमच्या मुलांच्याकडे तुम्ही पहा, असं हे आपल्याला सांगतायत. हा निओ कॉर्टिकल तडका जो आहे तो फारच छान आहे. मग जीवनशैलीमधली अजून 2 मूल्य आहेत, अदंभित्व आणि अमानित्व. ॲब्सेन्स ऑफ हिपोक्रसी अँड प्रिटेन्स. छान वाक्य, छान ओवी आहे बघा. परोपकारू न बोले न मिरवी अभ्यासिले. परोपकार केला म्हणून हा कुणाला सांगत नाही, मी केलं मी केलं मी केलं. न मिरवी अभ्यासिले, काय सॉलिड माझा अभ्यास आहे असं नाही सांगत. न शके विकू जोडिले स्फिती सारी. जोडलेलं पुण्य कीर्तीसाठी खर्च करत नाही, असा हा माणूस आहे. आणि खाली फार सुंदर ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, स्वधर्माचरणाचा डांगोरा वाचारूपी ध्वजावर जो फडकवत नाही. म्हणजे जे केलं मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे ना. म्हणजे माझं इतकं आहे ना, आपलं असं आहे की एकदा ठरवलं ना की आपण केलं बरं का, असं म्हणून तो वारंवार ही स्वधर्माचरणाचा डांगोरा हा फडकवत नाही. अमानित्व. आमचे स्वामीजी म्हणजे दयानंद सरस्वती मानित्व. मानित्व म्हणजे पुन्हा पजेशन. ते म्हणतात म्हणजे हे जग अनित्य आहे ना, मिथ्या आहे. मानित्वाला ते म्हणतात मानित्व इज मिथ्याच मिथ्या. म्हणजे तुम्ही एका मिथ्येतून दुसरं मिथ्य तयार करता. म्हणजे ऑलरेडी राहता आहात याच अनित्य जगामध्ये, राहता आहात या परिवर्तनशील अश्वत्थ वृक्षामध्ये आणि त्याच्यातून पुन्हा माझं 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 म्हणता. सो यू आर क्रिएटिंग मिथ्या आउट ऑफ मिथ्या. इन द लाईट ऑफ नॉलेज प्राईड मानित्व appears silly and I will be able to keep ego to the level necessary to conduct my affairs. म्हणजे आपण आपल्याच अहमला कसा वापरावा. छान लिहितात ज्ञानेश्वर, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, चातुर्य लपवी महत्व हारवी, माझे असते पण लोपो नामरूप हारपो. ह्याच्यातलं अमानित्व किती महत्वाचं आहे. गाडगेबाबांची एक फार सुंदर गोष्ट आहे मित्रो. गाडगेबाबा एखाद्या गावामध्ये जायचे आणि गावाच्या बाहेरच्या एका पडीक देवळामध्ये राहायला लागायचे. त्या देवळाची दुरुस्ती करायला लागायचे. लोक म्हणायचे हा कोण वेडा, हा कशाला दुरुस्ती करतोय. ते कामाला वाघ होते. 4-8 दिवसामध्ये त्या देवळाचं रूप ते पालटून टाकायचे. लोक म्हणायचे की हा एकदा येतो फक्त भीक मागण्यासाठी, माधुकरी मागण्यासाठी आणि आपल्या गावाचं काम करतोय, याचा काय फायदा. मग 8-10 दिवस जायचे. आता देवळाला सुंदर रूप यायचं. मग लोक म्हणायचे अरे हा परका माणूस येऊन आपल्या गावासाठी काम करतोय, आपण जरा विचारपूस तरी करूया आणि त्याच्याबरोबर काम करूया.
असं वाटून माणसं ज्या सकाळी देवळात जायची त्याच्या आदल्या रात्री गाडगेबाबांनी गाव बदललेले असायचं. अमानित. तुम्हाला आता सांगितलं करा, आता पुढचं तुम्ही करा. पुढचं तुम्ही करा, मी आता तुमच्यामध्ये अडकून पडणार नाही. ही गोष्ट फारच छान. विनोबांची एक छान गोष्ट आहे. जमनालाल बजाजांनी विनोबांना एक पत्र लिहिलं आणि ते पत्र विनोबांनी वाचलं आणि फाडलं. 2-3 मंडळी होती, अत्यंत चिकित्सक होती. त्यांनी काय केलं, विनोबांनी का पत्र फाडलं म्हणून त्यांनी काय केलं, ते सगळे पत्राचे तुकडे जोडले. बरं, त्याच्यामध्ये जमनालाल बजाजांनी असं लिहिलं होतं की विनोबांना या शब्दात, म्हणजे हा भावार्थ असा त्याचा, की तुमच्यासारखा अत्यंत निर्मळ आरसपानी माणूस मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये बघितला नाही. सर्टिफिकेट दिलं होतं. विनोबांनी ते फाडूनच टाकलं, कारण ते कुठल्या अमानित्वाच्या पातळीवरती होते बघा विनोबा. तेवढ्या पातळीवरती तुम्हाला आणि मलाही जाता येणार नाही, कारण विनोबांचं अमानित्व त्यांच्या पातळीचं आहे. पण त्या अमानित्वाकडे जाण्याचा काहीतरी मार्ग. मजेची गोष्ट सांगतो, इतिहासातली पण सांगतो. 1935 साली गांधीजींनी फैजपूर काँग्रेस घेतली. ती काँग्रेस पहिल्यांदा खेड्यामध्ये झालेली काँग्रेस होती आणि त्या काँग्रेसमध्ये गाडगेबाबा आणि विनोबा हे दोघेही एकत्र काम करत होते आणि ते कधीही स्टेजवर आले नाहीत. महाराष्ट्रातली 2 महान माणसं स्टेजवरच नाही आले. आणि त्यांच्याकडे काय काम होतं, गाडगेबाबांकडे अर्थातच स्वच्छतेचं काम होतं आणि विनोबांच्याकडे राहण्याच्या व्यवस्थेचं काम होतं. म्हणजे ते दोघेही उत्तम टीम म्हणून काम करत होते, पण ते एकदाही रंगमंचावरती स्टेजवरती वगैरे आले नाहीत. अमानित्व. आता मी तुम्हाला जीवनशैलीबद्दलची 110 वर्षांपूर्वी लिहिलेली काही वाक्य दाखवणार आहे. नीट वाचूया आपण. 110 वर्ष. 1909 साली गांधीजींनी लिहिलेली ही वाक्य आहेत त्यांच्या पुस्तकातली. ते आपण एक एक बघूया. हिंदुस्तान इंग्रजांच्या टाचेखाली नाही, तर आधुनिक सभ्यतेच्या टाचेखाली चिरडले आहे. तिच्या पकडीत ते सापडले आहे. लोक बाह्य वस्तूंच्या शोधात आणि शरीर सुखात सार्थकता आणि पुरुषार्थ मानू लागले आहेत. हे बघा, दुसरं वाक्य आज पण अगदी व्यवस्थित आहे. पूर्वी माणसांना मारून ठोकून गुलाम करीत, आज माणसांना पैशाची आणि चैनीची लालूच दाखवून गुलाम बनवतात. 110 वर्षांनी खरं. आता आपण टिकमार्क करत जाऊ. 110 वर्षांनी खरी वाक्य काय. ह्या सभ्यतेमध्ये नीती धर्म वगैरे काही नाही. सभ्यतेचे पुरस्कर्ते स्पष्ट सांगतात की त्यांचं काम लोकांना धर्म शिकवण्याचं नाही. या सभ्यतेच्या भाजून टाकणाऱ्या ज्वाळा सुखाच्या मानून लोक तिच्यात स्वाहा होतात, हे तिचं वैशिष्ट्य आहे. नीतीचं पालन म्हणजे दैनंदिन जीवनात मन इंद्रियांना अमर्याद वाव न देता ताब्यात ठेवणे. आपण जे आत्तापर्यंत बोललो ते सगळं. स्पर्धेवर आधारित जीवनसरणी भावाभावांमध्ये एकमेकांविषयी धास्ती निर्माण करते. 110 वर्षापूर्वी लिहिलेल्या. भोग भोगल्याने भोगाची इच्छा वाढत जाते, म्हणून आपल्या पूर्वजांनी मर्यादा बांधून दिली. पुष्कळ विचार केल्यावर त्यांना दिसून आलं की सुख आणि दुःख हे मनामुळे आहे. धनवान हे श्रीमंतीमुळे सुखे नाहीत, गरीब हे गरिबीमुळे दुःखी नाहीत. हिंदी संस्कृतीचा रोख नीती दृढ करण्याकडे आहे. पश्चिमेकडील सभ्यतेचा रोख अनिती दृढ करण्याकडे आहे. इंग्रजांचा तिरस्कार करण्यापेक्षा त्यांचा सभ्यतेचा करणं योग्य होईल. काहीसं जजमेंटल आहे, पण ह्याच्यातले मुद्दे लक्षात घेण्यासारखे. आणि हे मुद्दे खरं म्हणजे आपण आपल्या घरामध्ये आज पाहायला पाहिजेत. ज्ञानेश्वर म्हणतात की अभ्यास हे घर आहे आणि जीवासाठीचे नियम म्हणजे त्याचं दार आहे. अशा घरात मनाला ठेवलं तरच ते मुठीत राहणार. गांधीजी आपल्याला संयम आणि निग्रह तेच सांगतात की आईस्क्रीम आणि गुलाबजाम ह्यांचा लोभ असेल तर एक गोष्ट सोडा आणि दुसरी मर्यादित खा. त्यामुळे निग्रह आणि संयम वापरा हे सगळेच जण सांगतात. उपभोगाचे अनेक मार्ग उपलब्ध होणं, त्यांचा यथेच्छ आस्वाद घेणं हाच जीवन हेतू होणं आणि त्यासाठी आपली नैतिकता विकायला काढणं हे 3 टप्पे एकाच प्रक्रियेचा भाग आहे. हा सावधानतेचा इशारा आहे. आणि पुढे म्हणतात ते बघा, ज्ञानेश्वरांची ओवी. आणि एखादं चुकीचं वर्तन जेव्हा अनेक लोक करतात तेव्हा तिची रूढी बनते. जे ज्ञानेश्वरी सांगितलं तेच गांधी सांगतायत.
रूढी बनली की पुढचे काही लोक त्या वर्तनाचा विनातक्रार स्वीकार करतात योग्य म्हणून, कारण चुकीचं वर्तन असतं तर इतक्या लोकांनी कसं केलं असतं. म्हणून काही काळानंतर हे वर्तन अपरिहार्य म्हणून स्वीकारलं जातं. हा तुमच्या आणि माझ्या समोरचा प्रश्न आहे. मी असा व्यक्तीच्या लाभाचा उद्घोष शिगेला पोचतो तेव्हा स्वार्थ आणि आत्मकेंद्रितता शिखराला जाते. तिथे भ्रष्टाचाराची मुळं आधीच रुजलेली असतात. विवेकानंद म्हणतात, आपल्यातली ही स्वार्थी आत्मकेंद्रितता नष्ट व्हायला हवी. माझ्या आयुष्यात मी ज्या ज्या चुका केल्या आहेत त्या प्रत्येक वेळी माझ्या समीकरणात मीपणा घुसला होता. असं जेव्हा घडलं नाही तेव्हा माझ्या निर्णयाचा नेम काही चुकला नाही. माय जजमेंट हॅज गॉन स्ट्रेट टू द मार्क. जिथं मी आला तिथे जजमेंट गेलं. गमतीची गोष्ट, गांधीजींना त्यांच्या मांडलेल्या भूमिका तपासून पाहण्याची सवय होती. 1939 मध्ये म्हणजे हिंद स्वराज या पुस्तिकेच्या प्रकाशनानंतर 20 वर्षांनी लिहिलेल्या पत्रात आपल्या भूमिकेबद्दल गांधीजी लिहितात. खूप छान आहे, नीट बघूया. हिंद स्वराज्यामधली माझी भूमिका हा तथाकथित अज्ञानमय अंधकार युगामध्ये परत जाण्याचा प्रयत्न नाही. हा प्रयत्न आहे ऐच्छिक साधेपणा, ऐच्छिक दारिद्र्य आणि ऐच्छिक संथ गती यातील सौंदर्य शोधण्याचा. किती छान आहे बघा, ऐच्छिक संथ गती. आज आम्ही हरवून बसलोय ती संथ गती. पुढे गांधीजी लिहितात, माझा आदर्श मी त्यात रेखाटलाय. मी स्वतःच तो आदर्श गाठू शकणार नाही आणि म्हणून देशाने तो गाठावा अशी माझी अपेक्षाही नाही. पण मी का लिहितोय त्याचं उत्तर विनोबांनी दिलंय. ते असं म्हणतात की ध्रुव तारा हा आभाळात असतो. तो तुम्हाला वाट दाखवण्यासाठी, ध्रुव ताऱ्यावरती तुम्हाला एक्सपिडिशन काढायचं नसतं. ध्रुवतारा तुम्हाला जिंकायचा नसतो. तुम्हाला आदर्श पहावे लागतात, कारण त्याकडे तुम्हाला जमिनीवरूनच चालत जात असतं. पुढे गांधीजी लिहितात, परंतु सततचं नाविन्य, आकाशातून उडणं, गरज वाढवणं इत्यादी ज्या गोष्टी आधुनिक युगाला हव्या आहेत त्यांचं मला तिळमात्र आकर्षण नाही. या गोष्टीमुळे आपला अंतरात्मा मृतवत होतो. माणूस जितका उंच उडण्याचा प्रयत्न करतो तितका तो ईश्वरापासून दूर जातो.